नमस्कार. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धेय अटलजी या सर्व विभूतींना या ठिकाणून मी अभिवादन करतो. आज आपण कुडाळ तालुक्याचा हा सगळेच बूथ प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, सगळे प्रभारी असतील आणि आपली बूथची जी काही पन्ना प्रमुख रचना आहे त्या सगळ्याच कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या सगळ्या मेळाव्यासाठी आपले मार्गदर्शक ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण गेली अनेक वर्ष संघटनेचं काम करतोय ते सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय चव्हाणसाहेब, सन्माननीय निलेशजी राणे, ही सगळी मंडळी उपस्थित आहेत. आणि आपल्या पक्षाचे सर्व त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. सन्माननीय प्रदेशाचे उपाध्यक्ष अतुलजी, आमचे आमदार पदवीधरचे निरंजनजी, प्रमोदजी जठार आणि व्यासपीठावर माझे सगळीच सहकारी मंडळी उपस्थित आहेत. प्रत्येकाचा नामोल्लेख करत नाही. समोर पत्रकार मंडळी आहेत आणि कुडाळ तालुक्यातील सगळी बूथ रचनेची संबंधित सगळे माझे कार्यकर्ते, या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर भारतीय जनता पार्टीची ज्यावेळी बूथ रचना चालू होती तेव्हा अनेकांच्या तो सुरुवातीला चेष्टेचा विषय होता. बूथ प्रमुख, त्याच्याखाली पन्ना प्रमुख, एका बूथवर 1+30ची कमिटी. आणि हे सगळं करत असताना आमच्या सगळ्याच प्रमुख कार्यकर्त्यांनी अत्यंत मेहनतीने हे सगळं भारतीय जनता पार्टीचं जे स्ट्रक्चर आहे, ज्याच्यावर आपल्याला गुजरातमध्ये विजय मिळाला, ज्याच्यावर आपण देशामध्ये 2 वेळा सत्ता आणली, त्या सगळ्या रचनेचं काम सगळ्यांनी केलं. आणि आज सांगायला आनंद वाटतो की 156 आता 157 बूथ झाली आपल्या या कुडाळ तालुक्यामध्ये दोन्ही मंडळांमध्ये मिळून. ह्या सगळ्या बूथवर आपली 1+30पेक्षाही चांगली रचना आहे. म्हणूनच आपण प्युअर सगळ्या कार्यकर्त्यांचा हा इतक्या मोठ्या प्रमाणातला मेळावा या ठिकाणी संपन्न करू शकलो. खरं तर साहेब, हीच सगळी मंडळी आहेत ज्यांनी गेली 2.5-3 वर्ष सन्मान्य निलेशजींच्या नेतृत्वाखाली विधानसभा प्रमुख म्हणून ते कार्यरत असताना संघटनेचं चांगलं काम त्या केलेलं आहे. हीच ती मंडळी सगळी या ठिकाणी उपस्थित असलेली आहेत ज्यांनी आपल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला आपल्या रूपाने कमळ या निशाणीवरचा खासदार दिला, चांगलं मताधिक्य दिलं. आणि हीच ती मंडळी आहेत ज्यांनी उद्याच्या निलेशजींच्या प्रचाराची धुरा पूर्णपणे आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. आणि मला नक्की विश्वास आहे की लोकसभेपेक्षा चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निलेशजींचा विजय हा कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये आम्ही सगळी मंडळी मिळून करणार आहोत. जे आता आमच्या रणजितजींनी अपेक्षा व्यक्त केली, खरं तर आम्ही साधारणतः सांगतो त्यापेक्षा डबल आमचा परफॉर्मन्स देतो असा थोडासा इतिहास आहे. मागच्या वेळी आपण 13-15 हजारापर्यंत मताधिक्य देऊ असंच तुमच्यासहित सगळ्या निलेशजींसहित सगळ्यांनी आम्ही मान्यवरांना सांगितलेलं होतं. कदाचित त्यावेळेची स्थिती जी होती त्यावेळी मान्यवरांना पण कदाचित त्याबद्दल ते साशंक असतील, पण सुदैवाने कार्यकर्त्यांनी इतकं चांगलं काम केलं की 15,000 म्हणून 27,000चं लीड दिलं. आणि आता तेच 27,000चं टार्गेट आपल्यासमोर असताना आता आपण 54-55-60,000च्या लीडचं थोडंसं अपेक्षा ठेवून आहोत. आणि ही केवळ अपेक्षा कागदोपत्री आहे असं नाही, तर याच्यामध्ये गेल्या 10 दिवसामध्ये आपली पहिली एक बैठक झाल्यानंतर प्रत्येक बूथवरच्या बैठका चालू आहेत. आणि इथले 9 जिल्हा परिषद असतील, एक शहर असेल, याच्यामध्ये आपण जिल्हा परिषद प्रभारी, त्याचे 2 सहप्रभारी, अशा सगळ्या पद्धतीची व्यवस्थित रचना लावली आणि सगळी मंडळी ही सक्रिय ॲक्टिव्ह मोडवर आहेत. त्याबद्दल सगळ्यांचंच मी अभिनंदन करतो. थोडंसं एक संघटनात्मक काही सूचना द्यावा, जसं आमच्या जठार साहेब म्हणतील की तो एक छोटा मंत्र आहे, त्या पद्धतीचं थोडंसं काम आपण बूथन्याय केलं तर चांगलं होईल असं मला वाटतं. जे आपल्या राष्ट्रीय पातळीवरून ग्राम पातळीपर्यंत खूपच मोलाचं आहे किंवा तो एक अभ्यासाचा विषय आहे. ज्या बूथवर आपल्याला मताधिक्य मिळालं आहे, 60%पेक्षा जास्त मताधिक्य मिळालेलं आहे, 55%पेक्षा जास्त मताधिक्य मिळालं आहे, जे काटावरचं नाही, अशा सगळ्या बूथवर आपण सरसकट 10% मतदानाचा आकडा वाढेल. मग ते मतदान कुठलंही असो, पण सरसकट मतदानाचा आकडा जो आपल्याकडे 66 होता तो 76 कसा होईल इतका आपण प्रयत्न केला तर त्याच ट्रेंडप्रमाणे आपल्याला 60% मतदान पडलं ते आपलं 66% होऊ शकतं. हा एक प्रयत्न बूथचा अभ्यास करून केला पाहिजे. आणि ज्या बूथवर आपण कमी आहोत, मताधिक्य आपलं कमी आहे, कट टू कट आहे,
काहीशा मताने आहोत, 50-51% आपण आहोत, किंवा ज्या बूथवर आपण मागे आहोत त्या बूथवर जाणीवपूर्वक आपण भारतीय जनता पार्टीची 20% कशी मतं वाढतील, म्हणजे त्या इथे जर आपल्याला काही जे टोटल मतदान 500 असेल तर 100 मतदान किंवा 50 मतदान भारतीय जनता पार्टीचं प्युअरली कसं वाढलं जाईल, अशा पद्धतीचं थोडंसं बूथ न्याय आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सूचना दिलेली आहे. आपल्या सगळ्यांना सुद्धा या सगळ्या गोष्टीचं माहिती आहे किंवा त्या दृष्टीने प्रयत्न आहेत. त्यामुळे आपण सरसकट बाकीचं सगळं लीडचा आकडा सांगताना प्रत्येक बूथवरचा एक आकडा आपण निश्चित केला पाहिजे. मागच्या वेळेचं जे मताधिक्य आहे त्याला फक्त आपल्याला 6 महिने झालेत, त्यामुळे आपल्याला एक रेडी रेकनर आपल्या समोर आहे. त्यामुळे त्यावेळी आपल्याला कुठलं मतदान झालं नाही, कुठलं आपण मायनस होतो, कुठले आपले प्लस पॉईंट होते, ते आपल्याला कसे वाढवता येतील, अशा सगळ्याचा अभ्यास आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आजच सन्मान्य निलेशजी असतील आणि चव्हाण साहेब असतील आणि संपूर्ण तपशीलवार प्रत्येक जिल्हा परिषदेचा आढावा घेतलेला आहे आणि त्यामध्ये कुठल्या गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्याचे पूर्णपणे अधिकार कार्यकर्त्यांना दिलेले आहेत की ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या गोष्टी करून आपलं मताधिक्य वाढवलं पाहिजे. आणि जिथे आपलं मताधिक्य कमी होतं, मला वाटतं या संपूर्ण तालुक्यामध्ये आपण 8-9 बूथनेच आपलं मताधिक्य कमी होतं, 8-9 बूथवर. आणि सगळेच कार्यकर्ते तयारीचे आहेत, जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, सभापती आहेत, अनेक पदं भूषवलेले कार्यकर्ते आहेत. एक तुम्हाला सगळ्यांना ॲडव्हान्समध्येच विजयाच्या शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.